शरीरातला महत्वाचा घटक म्हणजे रक्त आणि हेच रक्त जर दूषित झालं तर काय लक्षणं येऊ शकतात? तुम्ही कसं ओळखाल की तुमचं रक्त दूषित झालेलं आहे? किंवा हे रक्त दूषित झालेलं आहे, तर ते कशामुळे झालेलं आहे? त्याचबरोबर ह्याच्यावरती उपाय काय करायचा हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक ठाणे, नवी मुंबई, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. आपल्या शरीरामध्ये जे रक्त असतं ते संपूर्ण शरीरामध्ये संचार होत असतं आणि प्रत्येक क्षणी आपण झोपलो असू, चालत असू, पळत असू, संपूर्ण शरीरात याचा संचार चालूच असतो. हा संचार चालू असताना शरीरातले जे पोषक द्रव्य असतात ते प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक अवयवाला पोहोचवण्याचं काम हे रक्तधातूच करत असतो. आयुर्वेदामध्ये 7 धातू सांगितलेले आहेत. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. त्यामध्ये रक्तधातू जो आहे त्याला जीवनीय म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्या शरीराला जीवन देण्याचं जे काम आहे ना, ते रक्तधातू करतो. त्याचबरोबर आपण ज्यावेळेला श्वास घेतो, ऑक्सिजन घेतो, या ऑक्सिजनचं संपूर्ण शरीरामध्ये संचार करण्याचं काम जे आहे, ते रक्तधातू करतो आणि या रक्ताला सशक्त ठेवणं हे आपलं काम आहे. आता हे रक्त जर खराब होणार असेल म्हणजेच काय तर ते त्याचं जे काम आहे ते काम व्यवस्थित करत नाही. यालाच म्हणतात ते खराब होणं. मग ते खराब होण्याच्या अगोदर म्हणजे पूर्णपणे दूषित होण्याच्या अगोदर काही लक्षणं दिसतात. त्याला पूर्वरूप असं म्हणतात आणि या छोट्या-छोट्या लक्षणांवरून तुम्ही समजून घेऊ शकता, की माझं रक्त खरंच खराब होत आहे का? आणि त्याचे पुढे जाऊन जे दुष्परिणाम होणार आहेत, ते तुम्ही पहिलेच टाळू शकता. तर रक्त खराब होण्याची कारणं काय आहेत? बेसिक कारणं आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे रात्रीचे जागरण. ज्यावेळेला आपण रात्रीचं जागरण करतो, त्यावेळेला शरीरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये दोष वाढतात आणि त्यामुळे रक्त दूषित होण्याची शक्यता असते. तुम्ही एखादा दिवस जागलात, काही प्रॉब्लेम नाही. पण हे जर वारंवार होत असेल, तर या रात्री जागरणाने खूप प्रॉब्लेम होतो. आता अनेक वेळेला काही जणांची शिफ्टिंग ड्युटी असते. त्यावेळेला त्यांना एखाद्या वेळेला झोपायला मिळतं. पण ज्या वेळेला झोपायलाच मिळत नाही, त्यावेळेला त्यांना त्रास होण्याची शक्यता ही खूप जास्त असते. अनेक वेळेला अनेक ड्रायव्हर मी असे पाहिलेले आहेत, की ते वर्षोनवर्ष रात्र-रात्र ड्रायव्हिंग करत आहेत आणि अचानक पुढे जाऊन त्यांना काही विकार झालेले आहेत, की जे त्यांना नीट कळालं पण नाही, की कशामुळे झालेले आहेत. आणि हे रक्त जे दूषित होतं ना, ह्याच्या सुरुवातीचे काही लक्षणं असतात. त्याच वेळेला जर आपण ओळखून याचा जर प्रिव्हेंट केलं, तर आपल्याला खूप चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. दुसरं कारण असतं अजिबात व्यायाम न करणं. ज्यावेळेला आपण नुसतं बसून राहतो आणि काही हालचाल करत नाही, त्यावेळेला शरीरामध्ये फॅटचं प्रमाण, स्निग्धतेचं प्रमाण, कफाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतं आणि त्यामुळे रक्तामध्ये कफ जर वाढला, तर त्याची लक्षणं आपल्याला दिसायला सुरुवात होते. आता ज्यावेळेला रक्तामध्ये साखर वाढते, रक्तामध्ये कोलेस्ट्रॉल वाढतं, हे सुद्धा एक प्रकारचं रक्तामध्ये जे नॉर्मलाइज व्हॅल्यू पाहिजे त्याच्यापेक्षा हे जास्त वाढलेलं असतं. तर त्याचे सुद्धा सिम्प्टम्स आपल्याला तशा प्रकारे दिसतात. पुढचं कारण म्हणजे अध्यशन. अध्यशन म्हणजे काय, की ज्यावेळेला आपण एखादा आहार घेतो, तो अजून पूर्ण पचलेलाही नाही आहे आणि त्याच वेळेला दुसरं आहार लगेच आपण काहीतरी घेतो. आणि दोन्ही आहार, एक न पचलेलं अन्न आणि पचलेलं अन्न हे दोन्ही एकत्र होतं आणि त्यावेळेला पोट खराब व्हायला सुरुवात होते आणि त्याचं रूपांतर कुठेतरी आपली भूक कमी होते, ॲसिडिटी वाढते, पोट फुगायला लागतं, पोटात दुखायला लागतं, कॉन्स्टिपेशन होतं. सध्या जर बघायला गेलात तर अख्खा भारत जवळ-जवळ कॉन्स्टिपेशनने ग्रस्त आहे. अनेक जणांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे. यापूर्वी मी काही कॉन्स्टिपेशनचे व्हिडिओ बनवले आहेत. त्यांना इतके जास्त व्ह्यूज आलेले आहेत. का? कारण तो प्रॉब्लेम लोकांचा खूप जास्त आहे आणि त्याला बरेच जणांना सोल्युशन सुद्धा मिळत नाही, की नक्की करायचं काय? तर त्या सगळ्या गोष्टींचं कारण हे आहारातून होतं आणि आहारामुळेच रक्त दूषित होतं. अति प्रमाणात तिखट खाणं. आता बघा कसं आहे सांगतो. तिखट खाणं म्हणजे काय? तर आता जी लोकं एका प्रदेशामध्ये राहतात, जसं की पुण्याकडच्या ठिकाणी कमी तिखट खाल्लं जातं. त्या लोकांना थोडं जरी तिखट पदार्थ दिला, तर तो त्यांच्यासाठी अति तिखट झाला. पण तेच जर खानदेशामधली जर लोकं तुम्ही बघितलात, तर तिथे तिखट ऑलरेडी जास्त खाल्लं जातं. उस्मानाबादामध्ये सुद्धा तिखट ऑलरेडी जास्त खाल्लं जातं. तर त्यांना जर तिखट जास्त त्यांची लहानपणापासून त्यांची जेनेटिक्स सुद्धा ते तिखट पचवण्यासाठी सक्षम आहेत. तर त्यांना तेवढ्या तिखटाने प्रॉब्लेम नाही होणार. त्यांना त्याच्यापेक्षा जास्त तिखट खाल्लं तर त्यांना प्रॉब्लेम होईल. नाहीतर त्यांना तसा प्रॉब्लेम होणार नाही. तर अति तिखट म्हणजे काय, की तुम्ही लहानपणापासून जेवढं प्रमाणात तिखट खात आलेलं आहात, त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये तिखट खाल्लं, तर त्याच्याने सुद्धा रक्त खराब होण्याची शक्यता असते.
दुसरा प्रकार म्हणजे अति खारट पदार्थ. अति खारट पदार्थ ज्यावेळेला आपण घेतो, आता अति खारट पदार्थ नीट ऐका. ज्यावेळेला आपले केस पांढरे व्हायला लागतात. आता आपलं वय ज्यावेळेला वाढायला लागतं, केस पांढरे होतात, गळतात, ठीक आहे. नॅचरल प्रोसेस आहे ती. पण एखादा 10 वर्षाचा मुलगा आहे आणि त्याचे केस पांढरे व्हायला लागलेले आहेत, तर ह्याचा अर्थ त्याचं रक्त कुठेतरी अति खारट पदार्थ खाल्ल्या कारणाने दूषित झालेलं आहे. आता हे कसं ते मी सांगतो. अनेक मुलांना सध्याच्या काळामध्ये चिप्स खाण्याची खूप सवय असते आणि हे चिप्स ती लोकं इतक्या प्रमाणात खातात, की खारट म्हणजे त्याला जे मीठ लागलेलं असतं ते खूप जास्त प्रमाणात असतं आणि हे खारट पदार्थ पोटामध्ये जाऊन त्यांच्या शरीरामध्ये रक्त दूषित होण्याची शक्यता जास्त असते. आता आपण बघूया, की कोणत्या विहाराने रक्त खराब होतं. रात्री जागरण तर एक आपण बघितलेलंच आहे. ज्यांना अति क्रोध येतो, छोट्या-छोट्या गोष्टींचा राग येतो. एकतर त्यांचं रक्त खराब झालेलं असतं किंवा त्या कारणामुळे त्यांचं रक्त खराब होतं. म्हणजे रक्त दूषित होतं. आता कसं ते सांगतो मी तुम्हाला. काही वेळेला आपण बघा, आपण सुरुवातीचे काही वर्ष म्हणजे आपण ज्यावेळेला जन्म घेतो, मोठे होतो, तोपर्यंत काही वेळेला आपला स्वभाव शांत असतो. आपल्याला कधी जास्त राग येत नाहीये. आपण एकदम शांत असतो. कुठल्या गोष्टींना लगेच रिएक्ट करत नाही. पण हळू कालांतराने आपण शॉर्ट टेम्पर्ड होत जातो. तर हे सुद्धा कुठेतरी रक्तधातू म्हणजे आयुर्वेदामध्ये जो रक्तधातू सांगितलेला आहे त्याच्यावरती हे डिपेंड आहे, की ज्यावेळेला रक्त दूषित होतो त्याला अति प्रमाणामध्ये क्रोध येणं, शॉर्ट टेम्पर्ड होणं हे प्रकार व्हायला लागतात. हे सुद्धा त्याचं एक कारण आहे. त्याचबरोबर जे यकृताला म्हणजे लिव्हरला खराब करतात, त्यामुळे रक्त खराब होण्याची शक्यता असते. रक्त चांगलं तयार होणं, चांगलं व्यवस्थित शरीरामध्ये पूर्णपणे न्यूट्रिशन पोहोचवणं, हे सगळं काम लिव्हरवरती डिपेंड असतं. आणि जर लिव्हर खराब करणारे पदार्थ तुम्ही रेग्युलरली घेत असाल, तर तुमचं रक्त खराब होणं निश्चित आहे. तर लिव्हर खराब करणारे पदार्थ कोणते? तर अति तळलेलं, करपलेल्या तेलात तळलेले पदार्थ, शिळं अन्न, अल्कोहोल हे पदार्थ ज्यावेळेला आपण अति प्रमाणात घेतो, त्यावेळेला लिव्हरवरती परिणाम होतो आणि त्याचा परिणाम आपल्या रक्तावरती होतो. आता आपण बघूया, की याची लक्षणं काय दिसतात. म्हणजे सुरुवातीची लक्षणं काय दिसतात. तर अति प्रमाणात घाम येणं किंवा अजिबात घाम न येणं. आता अति प्रमाणात घाम येणं म्हणजे काय, की तुम्हाला नेहमी जेवढा घाम येतो, एखाद्याला नेहमीच खूप घाम येतो, म्हणजे त्याचं रक्त खराब आहे का? तर नाही. एखाद्याला जेवढा घाम रेग्युलरली येतो, त्याच्यापेक्षा अति प्रमाणात घाम येणं, हे रक्त दूषित होण्याचं लक्षण आहे. एखाद्याला घाम रेग्युलरली येतो, पण अचानक घाम येणं बंदच झालेलं आहे, हे रक्त खराब होण्याचं लक्षण आहे. ज्यावेळेला अजिबात घाम येत नाही, शरीरातले टॉक्सिन्स बाहेर टाकले जात नाही, त्यावेळेला त्वचारोग होण्याची शक्यता असते आणि त्यामध्ये सगळ्यात पहिला नंबर लागतो तो म्हणजे शीतपित्ताचा, अर्टिकॅरियाचा. अर्टिकॅरिया ज्यावेळेला ज्या लोकांना अतिप्रमाणात अजिबात घाम येत नाही, त्यांना अर्टिकॅरियाचा त्रास होण्याची शक्यता जास्त आहे. माझ्याकडे अर्टिकॅरियाचे रुग्ण ज्यावेळेला येतात, त्यावेळेला त्यांना मी फक्त स्वेदन सांगतो. तेल लावून स्वेदन करा, त्याच्याने तुमचा त्रास कमी होऊन जाईल आणि बऱ्याच रुग्णांचा त्या एका कारणाने त्रास कमी होऊन जातो. दुसरं लक्षण आहे डोळ्यासमोर अंधारी येणं, चक्कर येणं. त्याचबरोबर आपल्याला वारंवार चालताना कधी-कधी तोल न राहणं, झोपून उठल्याच्या नंतर चक्कर येणं, डोळ्यासमोर अचानक काळोख येणं, हे लक्षण सुद्धा रक्त खराब होण्याच्या लक्षणांची पूर्वरूप आहे. आता मी जी लक्षणं तुम्हाला सांगत आहेत ना, ही लक्षणं तुमची आहेत ती रक्तधातू पूर्णपणे खराब व्हायच्या अगोदरची लक्षणं आहेत. ही जर तुम्हाला असतील, तर आत्ताच त्याच्यावरती जर तुम्ही लक्ष दिलं, तर तुम्हाला नक्की पुढे जाऊन मोठे विकार होणार नाही. आपण एकदम उत्साही असतो. आपल्याला सगळी कामं सहज जमत असतात. पण अचानक काही दिवसांनी आपल्याला आळस यायला लागतो. आळस म्हणजे असा आळस, की तो मनातून सुद्धा आळस असतो, शरीराला सुद्धा आळस असतो. तर हा आळस जरी आलेला असेल, तरी समजून घ्या, की तुमच्या शरीरातलं रक्त कुठेतरी दूषित होत आहे. त्यामुळे जर तुम्ही पहिलेपासूनच आळशी असाल, स्वभावच आळशी असेल, तर तुमचं रक्त दूषित झालेलं आहे असं म्हणता येणार नाही. पण तुम्ही अगोदर उत्साही आहात, एकदम ॲक्टिव्ह आहात आणि नंतर तुम्हाला अचानक आळस यायला सुरुवात झालेली आहे. सकाळी उठल्याच्या नंतर फ्रेश वाटत नाही, जड-जड वाटतं, सांधे जखडतात, अंग एकदम जास्त प्रमाणामध्ये हलवता पण येत नाही. कंटाळा येतो प्रत्येक गोष्टीचा. त्यावेळेला रक्तदूषित होण्याची शक्यता झालेली आहे, हे लक्षात ठेवा. डोकंदुखी अनेक जणांना थोडं जरी काही खाल्लं, थोडं जरी इकडचं-तिकडचं झालं, तर लगेच डोकं दुखणं चालू होतं आणि मग ते डोकं दुखणं म्हणजे एवढं पेन असतं, की अनेक जणं, अनेक रुग्ण मला येऊन सांगतात, की डॉक्टर जगावसं वाटत नाही, इतकं डोकं दुखत असतं. तर हे सुद्धा कुठेतरी रक्ताशीच निगडीत आहे. डोळे लाल होणं, हे सुद्धा एक रक्त दूषित होण्याचं लक्षण आहे. त्याचबरोबर नाकातून रक्त जाणं, संडाच्या वाटेतून रक्त जाणं, हे सुद्धा रक्तामध्ये पित्त वाढलेल्याचं लक्षण आहे.
तोंडाला घाणेरडा वास येणं हे सुद्धा अनेक वेळेला रक्ताशी संबंधित असतं, हे लक्षात घ्या. ज्यावेळेला आपण अल्कोहोल घेतो, तर त्यावेळेला अल्कोहोलचा जो स्मेल येत असतो ना, तो आपल्या श्वासातून येत असतो. आपल्या लिव्हरमध्ये अल्कोहोल जाऊन त्याचं अल्डिहाइड बनतं. कोएन्झाइम्स काही त्याला कन्व्हर्ट करतात आणि मग ते रक्तामध्ये ट्रॅव्हल करून आपल्या श्वासातून अल्कोहोलचा वास बाहेर निघत असतो, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर अल्कोहोलचा वास अंगाला सुद्धा येतो, कारण घामाच्या मार्फत हे अल्डिहाइड बाहेर निघतं आणि त्याच्याने सुद्धा आपल्या अंगाला अल्कोहोलचा वास येत असतो. तर ही लक्षणं जर तुम्हाला सुरुवातीला सुरू झालेली असतील, तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सजेस्ट करेन, की एखाद्या डॉक्टरला पहिले कन्सल्ट करून घ्या. ब्लड टेस्ट करून घ्या. काही कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे का? लिव्हर फंक्शन टेस्ट व्यवस्थित आहे का? शरीरामध्ये ई-एस-आर आणि सी-आर-पी ह्या ज्या 2 ब्लड टेस्ट असतात, ह्या खूप महत्त्वाच्या असतात, ज्याच्याने आपलं रक्त दूषित झालेलं आहे का नाही हे आपल्याला समजतं. त्या टेस्टसुद्धा तुम्ही करून घ्या. तर हे सगळं तुम्हाला करण्यासाठी तुम्ही एखाद्या डॉक्टरला जर कन्सल्ट केलं, तर तुम्हाला अगोदरच काही गोष्टी समजतील आणि तुम्ही त्याच्यावरती ॲक्शन घेऊन त्याचे उपाय तुम्ही लगेच कराल. आता ह्याचे उपाय काय करायचे हे मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. आयुर्वेदानुसार ज्यावेळेला रक्त दूषित होतं, त्यावेळेला सगळ्यात पहिलं काम करायचं असतं ते म्हणजे पचनक्रिया चांगली करणं. पचनक्रिया जर तुमची चांगली असेल, तर तुमचं रक्त आपोआप इम्प्रूव्ह होऊन जातं आणि शरीरातल्या सगळ्या धातूंची ताकद वाढते. जी कारणं मी सांगितलेली आहेत, जसं की अति तिखट खाणं, अति खारट खाणं, रात्री जागरण करणं, अति क्रोध करणं, ही सगळी कारणं कमी करणं गरजेचं आहे सगळ्यात पहिलं. ती कारणं कमी केली, रक्त दूषित होण्याचा जो सोर्स आहे, तो कमी होऊन जाईल आणि ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी इम्प्रूव्ह होऊन जातील. त्याचबरोबर या ठिकाणी मी हा उपाय अगोदर सुद्धा सांगितलेला आहे, की ब्लड डोनेशन करा. जर तुमचं हिमोग्लोबिन नॉर्मल असेल आणि त्यावेळेला जर तुम्ही ब्लड डोनेशन केलं, तर तुमचं रक्त शुद्ध होण्याची शक्यता खूप जास्त असते. कारण रक्तमोक्षण हे पंचकर्मातलं 5वं कर्म आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. तर त्याचा वापर तुम्ही निश्चित करू शकता आणि जर तुम्ही रक्तदान केलं, तर एखाद्या रक्त कमी असलेल्या एखाद्या रुग्णाला सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. तर अशा प्रकारे रक्त जर दूषित झाले असेल, जे तुम्हाला पहिलेच समजलं, तर तुम्ही लवकर ॲक्शन घेऊ शकता. आणि अशी लक्षणं जर तुमच्यामध्ये असतील किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणामध्ये असेल, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.